हॅलो एव्हरीवन, मी हर्षदा. तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनेलमध्ये हर्षदाज फ्लेवरफुल रेसिपीजमध्ये. याआधी तुम्ही फॅमिलीसह राजस्थान टूर भाग 1 हा लॉग बघितला होता. त्याचाच हा दुसरा भाग आहे. मी हा व्हिडिओ इथे कंटिन्यू करत आहे. तर तुम्हाला ह्या टूरमध्ये आम्ही पुष्करला काय मजा केली, तिकडनं आम्ही एक दर्गा होती त्या दर्गाला भेट दिली होती. परत जोधपूरमध्ये आम्ही केलेली धमाल, तिथला मेहरानगड, हे सगळं मी ह्या लॉगमध्ये दाखवलं आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाल वाला कपूर लेके धर्मपत्नी के मांग में लगाओ और चुनी पे लगा दो। हाँ, मांग पे मांग लगाते हैं ना, मांग ऊपर लगाते हैं ना।